शिवगो रक्ष दत्त माऊली. अज्ञात झऱ्याच्या काठी. कविता गद्यातल्या. लेखक श्री नरेश सराफ. साल 2008. सूत्र व त्याचा शब्दप्रसव. परेतून प्रसवली कंदावरी रेखिली, भुजंग वेणी ल्याली, सहज आकाशी स्थिरावली, ज्योती रूप. दिक्कालाच्या पर असलेली शक्ती ह्या नवरात्र उत्सवामध्ये परडीच्या रिक्त शून्यातून व्यक्त होत आहे. रिक्त शून्याकार परडीमध्ये मृत्तिकारूपी प्रसरण तत्व भरलेले असून सप्तधानातून सप्तभूमिका म्हणजे शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वायत्ती, असंसक्ती, पदार्थ भाविने, तुर्या भूमी प्रसरण पावत आहेत. सद्गुरु कृपेच्या बोधस्पर्शाने पुनीत झालेले तनमन तन्मयतेने ह्या चितिशक्तीचा विलास, तिचा स्पर्श, दर्शन अनुभवत आहे. सद्गुरूंनी आपल्या श्वास प्रवाहामधून शिष्याच्या श्वासप्रवाहात प्रवाहित केलेली पराशक्ती ह्या 9 दिवसांच्या शक्ती उपासना तंत्रात शिष्यामध्ये अवतीर्ण झालेली संजीवन शक्ती आकारावर आणण्याचे मर्मभेदी घटस्थापना तंत्र सद्गुरु शिष्याला क्रियायुक्त प्रदान करून त्याचे अवलोकन करत आहेत. प्रदान केलेली शक्ती आणि तंत्र यांच्या संयोगाने हा शिष्य व्यक्तातून अव्यक्त आणि त्या पलीकडे असलेल्या विश्वव्यापक मातृतत्वाशी समरस होत आहे हे ते पाहत आहेत. घटस्थापना म्हणजे आपल्यातील क्रियातत्व ब्रह्मांडातील पंचतत्वांच्या सहाय्याने 9 दिवस म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत व्यक्त करून उपासनेत त्याची वाढ करून दशमीला म्हणजे दसऱ्याला सीमोल्लंघन करून तेजयुक्त क्रियातत्व संजीव कसे परत उत्तर पूजेने आत पिंडात घेणे म्हणजे घटस्थापना तंत्र. हे समजत असून शिष्य पुढील भूमिकेवर स्थिर होत आहे. सप्तधानाची होणारी उत्तरोत्तर वाढ पाहत असताना असे जाणवत आहे की रिक्तातून व्यक्त होणारी शक्तीची ऊर्ध्वगामी प्रक्रिया नैसर्गिक सहज आहे. सप्तधान्यवर आले की मुळाशी घातलेले पाणी ऊर्ध्वगामी बनून धान्याच्या पात्यांवर जमा होते. नंदादीपाच्या मंद स्निग्ध प्रकाशामध्ये पहाटे घटाभोवती असंख्य चैतन्य ज्योती प्रकाशमान झालेल्या दिसत आहेत. तेच चैतन्य परत धान्यात मूर्ते व धान्य वाढलेले दिसत आहे. म्हणजे शक्तीने शक्तीची वाढ होत आहे. अशा ह्या ब्रह्मांडाच्या व पिंडाच्या सहज सुंदर क्रियांच्या सानिध्यात 9 दिवस सातत्याने राहिल्यामुळे
सद्गुरु कृपेने प्रवाहित झालेली चितिशक्ती आपल्या शरीरांतर्गत ऊर्ध्व बनू लागते. शिष्याला या प्रसरण क्रियेतून संजीवन कला सद्गुरु कृपेने प्राप्त होते. शिष्याला व्यक्त अव्यक्त यातील एकत्व अनुभवास येत असून तो हा खेळ साक्षी भावाने पाहत पाहत एकत्वामध्ये समरस होतो आहे. हा साक्षी भाव त्याला प्रदान करत आहे अखंड नंदादीप, ज्याची दीपशलाका द्वैतातून निर्माण होत असून सर्वांना व्यापून असणाऱ्या प्रकाशमय तेजतत्वात एकरस होता होता अंधकारातून शिष्याला प्रकाशाकडे ऊर्ध्वगामी करत आहे. नंदादीपात स्नेह आणि सूत्राच्या पेडामधून ऊर्ध्व होणारे स्थूलतत्व अग्रांवर शिरोभागी प्रकाशमय शलाकेमध्ये परावर्तित होत आहे व हीच प्रक्रिया अंतरात घडत आहे. श्वाससूत्राच्या पेडामधून स्थूल शक्ती ऊर्ध्वगामी बनून मस्तिष्काकडे प्रवाहित होत आहे. अग्रभागी प्रकाशमान ज्योती स्वरूपात प्रकट होत आहे. अशा प्रकारे पिंड ब्रह्मांडाचे ऐक्य साधणारे घटस्थापना तंत्र सद्गुरु कृपेच्या उपादानातून ज्योतिरूपाने शिष्याच्या घटाकाशात स्थिर होत आहे. आणि हे स्थिर झालेले तत्वच प्रकाशरूप असे शब्दांच्या माध्यमातून दर्शनाच्या आधाराने ते शब्दरूपामधून प्रसवत आहे, काव्य स्वरूपाच्या आकारामधून. शिवगो रक्ष दत्त माऊली. 1/10/2003 अश्विन शुद्ध षष्ठी, वार बुधवार, सकाळी 9:03. शिवाच्या नाचतो मी दरबारी, होतसे आनंद भितरी, होतसे आनंद भितरी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. ब्रह्मा वाजवी वीणा मधुनी, विष्णू ही झांजा वाजवी स्वैकरी. सरस्वती ही गाते स्वरधुनी, लक्ष्मी साथ ही करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. गणेशाचाही हात धरुनी, रिद्धी सिद्धी या नाचे भीतरी. मोर पिसारा स्वतः लावुनी, कार्तिकेय तांडव करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. सोनेरीचा भैरव येऊनी, नेले मजला गर्भागारी. उच्चासनावरी घट स्थापुनी, शिव ही पूजा करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. स्वये पार्वती अंतरी जागुनी, ललितेला स्वतः पाचारी. अवकाशात पूजा मांडुनी, पृथ्वीचा घट करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. चंद्र सूर्य नंदादीप लावुनी, अखंड प्रकाश सर्वा भीतरी. शिव पार्वती दोघे मिळुनी, घटस्थापना करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. ज्ञानाचा हा धुना चेतवुनी, अज्ञानाचे भस्म ही करी. प्रेमाची ही ज्योत पाजळुनी, भ्रांतीचाही नाश करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. चैतन्याचा झरा निर्मुनी, संजीवनी ही प्रवाही करी. नैवेद्याला कटोऱ्यातुनी, रोट हा निर्माण करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. शिवावरीही प्रसन्न होऊनी, प्रगटे ही त्रिपुर सुंदरी. प्रेमाश्रूंची सुमने वाहुनी, शिवपूजेची सांगता करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. अर्धनारी नट स्वांगे होवनी, त्रिपुरेचे गुणगान करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी. मत्स्येंद्राच्या मुद्रेमधुनी, गोरक्ष ही अवलोकन करी. गहिनीला हे गुज सांगुनी, निवृत्तीला पूर्ण करी. शिवाच्या नाचतो मी दरबारी.
ज्ञानाच्या ह्या कमळामधुनी गंध वाहे चराचरी, सोपान मुक्ता धुंद होऊनी आनंदे नर्तन करी, शिवाच्या नाचतो मी दरबारी. कुल अकुलाची मुद्रा लेवुनी गुरुतत्व सगुण रूप धरी, सवे शिष्याच्या अंगी मिळुनी शिष्याला विश्वरूप करी, शिवाच्या नाचतो मी दरबारी. गुरुतत्वाच्या स्पर्शामधुनी प्रेम स्फुरे अंतरी, मातेचा हा स्पर्श लाभुनी गुरु अंतरी होतसे स्थिरी, शिवाच्या नाचतो मी दरबारी, शिवाच्या नाचतो मी दरबारी. होतसे आनंद भितरी, होतसे आनंद भितरी, शिवाच्या नाचतो मी दरबारी, शिवाच्या नाचतो मी दरबारी. पुढील काव्य प्रसाद इंग्रजी दिनांक 30/9/2003, अश्विन शुद्ध पंचमी, वार मंगळवार, सायंकाळी 7:59. विटे ग्रामी स्थिर करुनी रेवण म्हणती मला, अननाथ पंथाची कथा सांगतो तुम्ही लोक हो ऐका. ब्रह्माच्या मी ओजापासूनी जन्मलो मी रेवेत, चमसे अंतरी प्रवेश करुनी घेतले मला कवेत. कृषिकर्मामध्ये निपुण होऊनी सांभाळी मी शेत, अवधूतांच्या स्पर्शामधुनी आई जागली हृदयात. बोधाच्या ह्या धक्क्यामधुनी शिव झाला अनुरक्त, सिद्धी संभ्रमे भ्रमित होऊनी विसरलो मी गुरुनाथ. अवधूतांचे गाणे गाऊनी काम करी शेतात, अवकाशामतुनी सिद्धी उतरुनी समोर होतसे प्रगट. विश्वात्मक त्या अवधूतांनी फसविले असे क्षणात, क्षणाक्षणाच्या काळामधुनी गेलो असे भ्रमात. मीन मुद्रेमध्ये स्थिर होऊनी मत्स्येंद्राचे असे लक्ष, शिवतत्वाची मेखला लेवुनी ब्रह्म त्याच्या झोळीत. मायेलाही कंथा दडवुनी विष्णू असे हृदयात, विश्वावरती सत्ता दावुनी मला दाखवी नयनात. व्यभिचारी तू माता त्यागुनी काय फिरेवनात, समजावी बोधामृत पाजुनी शोध घे अंतरात. अवधूतासंगे क्रीडा करुनी तू राहे कोरडा श्वेत, आता तरी अंतरी जागुनी मातेचा होई सूत. ऐसे प्रेमे कानी सांगुनी झाला अंतरी गुप्त, अवधूतांच्या चरणी लागुनी तो असे त्यांना विनवित. विटे ग्रामी स्थिर करुनी रेवण म्हणती मला, अननाथ पंथाची कथा सांगतो तुम्ही लोक हो ऐका. मम पुत्रावरी कृपा करोनी त्याला आणा बोध भुवनात, अवधूतांना सवे घेऊनी प्रगटे अंतर्वनात. जीवा शिवाची भेट घडवुनी हा नाचे स्वानंदात, नाथपंथाची दीक्षा देऊनी आई जागवे हृदयात. मूळपीठावरी तिला स्थापुनी चक्र फिरे गगनात, विश्वामध्ये प्रकाश पसरवुनी आई होतसे प्रगट. दावी मज बोधामृत पाजुनी शिव कैसा हा क्रीडत, ब्रह्मा विष्णू जगत पालुनी शक्ती सवे जागत. शिवासनावर बैसका मांडुनी प्रतिपाळी तू जगत, मत्स्येंद्र कृपे अवधूत बनुनी रेवण नाचे अंगणात. रेवणनाथ मला सवे घेऊनी नेई नेई गगनात, बोधाची ही गोष्ट सांगती शब्द स्पंद मज देत. आईसा खेळ हा अंतरी पाहुनी सद्गुरु होतसे मज दूत, मज हृदयाच्या आसनी बैसुनी आशीष मजला देत, आशीष मजला देत, आशीष मजला देत. विटे ग्रामी स्थिर करुनी रेवण म्हणती मला, नाथपंथाची कथा सांगतो तुम्ही लोक हो ऐका, तुम्ही लोक हो ऐका. पुढील काव्य प्रसाद इंग्रजी दिनांक 29/9/2003, अश्विन शुद्ध चतुर्थी, वार सोमवार. त्रिशूळ डमरू हाती घेऊनी प्रगटे त्रिपुर सुंदरी आई, प्रगटे त्रिपुर सुंदरी आई. चरणामध्ये नुपुर लेवनी
नाद करी किणकिणी गे आई, नाद करी किणकिणी. त्रिशूळ डमरू हाती घेऊनी प्रगटे त्रिपुर सुंदरी आई, प्रगटे त्रिपुर सुंदरी आई. शिवयुक्त पाहे होऊनी डम डम डमरू वाजवी आई. तांडव मीसे स्वये नाचुनी त्रिशूळ लिलया फिरवी. कंठामध्ये हार लेवुनी शृंगी शैली त्यावरी. कटी वरती मेखला बांधुनी कमरपट्टा त्यावरी. नाकामध्ये नथही शोभुनी हिरे माणके त्यावरी. चौभुजांमध्ये आयुधे पेलुनी चरणाखाली त्रिपुरारी. आकाशाचे वस्त्र लेवुनी चंद्र सूर्य त्यावरी. नक्षत्रांची पदरावरती वेलबुट्टी साजिरी. नीलवर्ण ही कांती भासुने नयन धुंद बावरी. हास्य विलसे मुखावरुनी कुंडले कानी थरथरी. अवकाशाच्या चौक आसनी प्रतिष्ठापना करी. हयग्रीव आगस्त्य मिळुनी आईची आरती करी. त्रिशूळ डमरी डमरू हाती घेऊनी प्रगटे त्रिपुर सुंदरी आई, प्रगटे त्रिपुर सुंदरी आई. सद्गुरु संगे पूजा मांडुनी कळस ठेवी त्यावरी. शांभवी मुद्रे माझी राहुनी स्थिर होई अंतरी. त्रिशूळ डमरू हाती घेऊनी प्रगटे त्रिपुर सुंदरी आई, प्रगटे त्रिपुर सुंदरी आई. चरणामध्ये नुपुर लेवुनी नाद करी किणकिणी गे आई, नाद करी किणकिणी. पुढील काव्य प्रसाद. इंग्रजी दिनांक 28/9/2003. अश्विन शुद्ध तृतीया, वार रविवार, सायंकाळी 7:33. विश्वाचा हा घट स्थापुनी घटावरी बसले. अन मी माझ्यातुनी निर्मुनी माते स्वानंदी रमले. तीनही बालक हाती धरुनी त्रिजगता निर्मिले. चौहातांनी भिक्षा मागुनी नाथांना भरविले. पृथ्वीच्या ह्या परडी मधुनी धनधान्य पिकविले. कलशामध्ये अमृत भरुनी देवांना रिझविले. शिव नाचतो माझ्या मधुनी विष्णू पाहे आतले. नाभीमध्ये ब्रह्मा दडुनी जगताला पालविले. प्रणवाला सर्वांगे व्यापुनी अर्धमात्री राहिले. तंत्रमंत्र यंत्रामध्ये राहुनी भक्तांना सुखविले. सप्तशतीमध्ये सप्तबीजातुनी नदानाद युक्त प्रगटले. बिंदुयुक्त त्रिमात्रे मधुनी हृदय मी जागले. कलायुक्त मी अखंड ध्यानी भक्तांसाठी तिष्ठले. चराचरामध्ये राहे व्यापुनी ज्योतिरूपे नांदले. तत्वबोधाचा टेंभा लावुनी सद्गुरूने दाविले. समग्रतेच्या राहुनी भुवनी आईला पाहिले. विश्वाचा हा घट स्थापुनी घटावरी बसले. मी माझ्यातुनी निर्मुनी माते स्वानंदी रमले, स्वानंदी रमले. पुढील काव्य प्रसाद. इंग्रजी दिनांक 26/9/2003. अश्विन शुद्ध प्रतिपदा, वार शुक्रवार, सायंकाळी 6:50. कंसावरी स्थापुनी भैरवी जगतालाही प्रेरितसे. कंदावरी जागुनी ब्राह्मणी विश्वालाही निर्मितसे. श्वासामधुनी अंतरी जागवी प्राणांनाही पोषितसे. नवद्वारांनी बाहेरी जाऊनी विश्वाचा लय साधितसे. पुरुषालाही नाचवी संगे प्रकृतीलाही दावितसे. पाहता पाहता भोगही डोळा जाणीवेची कळा जाणतसे. आपुल्या संगे रंगुनी रंगे ब्रह्माचा पट मांडितसे. शिवा संगे सारीपाठ खेळुनी विष्णू संगे नांदतसे. रामकृष्ण ह्या दोघा प्रसवुनी सीता रुक्मिणी होत असे. राधा अहिल्या दोघी बनुनी प्रेमाला रूप देत असे. मत्स्येंद्र गोरख खेळ खेळुनी गहिनीलाही निर्मितसे. निवृत्ती ज्ञाना सोपानामध्ये मुक्त स्थितीही राबतसे. हृदय आकाशी प्रसवे प्रकाशी ज्योतीमध्ये ज्योत दिसे.
आहत अनाहत नादा संगे मुग्ध होऊनी दंग असे. अश्विन मासे नवरात्रीही पृथ्वीवरीही विरहतसे. पुनवेला चंद्रामृत पाजुनी साधकलाही जोजवितसे. सद्गुरु संगे विश्वामध्ये मी विश्व होऊनी क्रीडतसे. सोहमच्या ह्या झुल्यावरी मी स्वानंदामध्ये झुलतसे. कंसावरही स्थापुनी भैरवी जगतालाही प्रेरितसे. कंदावरही जागुनी ब्राह्मणे विश्वालाही निर्मितसे. विश्वालाही निर्मितसे. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 16/9/2003 वार मंगळवार सकाळी 9:30 त्रिपुरारीच्या हृदय सिंहासने विराजमान ही माता साक्षिणी. त्रिदेवांना घेऊनी अंके सिद्धामृतपान करवी ही कौतुके. तृप्त होऊनी खेळती बाळे माता साक्षिणी पाहे लढिवाळे. एकमेकांमध्ये मिसळून खेळती उत्पत्ती स्थिती लय स्वांगे रचिती. निर्मुनी स्वांगे प्रकृती निजांगे काली लक्ष्मी सरस्वती रंगे. लयामध्ये लय मिळुनी अंगे ब्रह्मा ब्राह्मणी क्रीडती संगे. नादमय होऊनी विष्णू संगे स्थिर होऊनी स्थितीही रंगे. शिवा संगे शांभवी दंगे मुद्रे माझी गणेशही रंगे. मुलाधारीही वसुनी पाहे चक्रांमधुनी प्रवाही राहे. गुरुतत्वाच्या स्पर्शामधुनी अंतरी नांदे त्रिपुर भवानी. अंतरी नांदे त्रिपुर भवानी. त्रिपुरारीच्या हृदय सिंहासने विराजमान ही माता साक्षिणी. विराजमान ही माता साक्षिणी. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 15/7/2003 वार बुधवार सकाळी 10:20 कृष्ण विष्णू हरिगोविंदू तुझ्या नामाचा मज लागो छंदू. वेणूला अधरी ठेवून तू राधेला हृदयी भावसी तू. गोपी संगे नाचुने रंगे गोपगड्यांसह करिसी दंगे. विश्वाच्या हृदयी प्रसवे तू अंगणी मायेच्या रांगसी तू. श्रीरंगामध्ये रंगुनिया हरी भक्तीच्या द्वारी बाळ क्रीडा करी. पंचप्राणामध्ये वाहसी तू अनहत नादे गातसे तू. सद्गुरु संगे जाऊ आनंदे गाऊ गीती नाचू पाहू गोविंदे. कृष्ण विष्णू हरी गोविंदू तुझ्या नामाचा मज लागो छंदू. तुझ्या नामाचा मज लागो छंदू. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 10/8/2005 रात्री 10:45 जीवनाच्या वाटेवरती काट्यांवरही फुले उमलती. ओंजळीत घेता घेता फुलांवरही काटे फुलते. मनाच्या या उंबरठ्यावरती भावनांना धुमारे फुटते. कळूनही न वळलेल्या वळणांवरती अनुभवांचे ताटवे फुलते. जीवनाच्या वाटेवरती काट्यांवरही फुले उमलती. काट्यांवरही फुले उमलती. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 8/3/2003 सकाळी 9:45 मृत्यूच्या त्या क्षणी विसरते साकारांचे भान. मृत्यूच्या त्या क्षणी विसरते साकारांचे भान. स्मृतींच्या त्या क्षणी उमटते आकारांचे रान. प्राण प्रवाही निजते शक्ती उरत नाही स्थान. विश्वाच्या त्या क्षणी उमलते महायात्रेचे ज्ञान. महायात्रेचे ज्ञान.
मृत्यूच्या त्या क्षणी विसरते साकारांचे भान. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 12/10/2002 अश्विन शुद्ध सप्तमी शनिवार. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. वाजता ती तुर्या भेरी वाजता ती तुर्या भेरी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. आईचे नगर शिखरावरी सप्तमातृका नांदे भीतरी. त्यांचे दर्शन मनोहारी त्यांचे दर्शन मनोहारी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. महाल आईचा अद्भुत एका खांबावरी डोलत. त्याचे द्वार हे नाभीत त्याचे द्वार हे नाभीत. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. आईच्या द्वारी हे तिष्ठत अष्टभैरव हे शोभत. त्यांचे दर्शन शांभवित त्यांचे दर्शन शांभवित. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. महाद्वाराच्या अंगणी रेखली नक्षत्रांची चौखणी. सूर्यचंद्राच्या कोंदणी सूर्यचंद्राच्या कोंदणी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. वाजता ती तुर्या भेरी वाजता ती तुर्या भेरी. आईचे द्वार सुशोभित हिऱ्या मोत्यांनी लखल लखत. अष्टसात्विक भाव जागत अष्टसात्विक भाव जागत. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. द्वैत भाव हा ओलांडुनी प्रकाशाच्या वाटेवरुनी. आईच्या सन्मुख उभा राहुनी आईच्या सन्मुख उभा राहुनी. आईचे आसन चक्रावरी उडती तेजाच्या ठिणग्या अंबरी. जागृत झाली आई अंतरी जागृत झाली आई अंतरी. सिद्ध चक्राच्या कोणामधुनी प्रगट झाले सिद्ध तक्षणी. माझी दृष्टी ही साक्षिणी माझी दृष्टी ही साक्षिणी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. भैरव वाजवे संभळ त्याचा नाद सुमंजुळ. होई हृदयी प्रेम कल्लोळ होई हृदयी प्रेम कल्लोळ. मत्स्येंद्राचे हाती आरती जालंधर गातो गीती. गोरख कानी पाकरी स्तुती गोरख कानी पाकरी स्तुती. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. वाजता ती तुर्या भेरी वाजता ती तुर्या भेरी. करुणी आईची सांग पूजा मार्कंडेय नवरला दुजा. सुमेधा ऋषी सांगे द्विजा सुमेधा ऋषी सांगे द्विजा. आईचे रूप शुभंकरी व्यापुनी उरले दिगंतरी. प्रगटे सभायाभ्यंतरी प्रगटे सभायाभ्यंतरी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. वाजता ती तुर्या भेरी वाजता ती तुर्या भेरी. आईसी गुरु कृपेची कथा सांगतो नरेश ऐका आता. नाही उरली अंतरी व्यथा नाही उरलो मी तत्वता. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी. मी आलो महाद्वारी आईच्या आलो महाद्वारी.
पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 23/10/2001 अश्विन शुद्ध सप्तमी पहाटे 4 वाजता. जय जय माते विश्वरूपिणी, जय जय माते प्रणवरूपिणी, जय जय माते स्वस्वरूपिणी, जय जय माते साक्षरूपिणी. ब्रह्मांडाच्या पदराखाली निर्मियले तू बालके त्रिगुणे, देव दानव मानव करुणे, खेळविसी तू खेळी खेळुने. तुझे या स्पर्शे मोहित होऊनी, ब्रह्मा नाचे अहं स्वर्धुनी, विष्णु तो ही स्वस्थिती विसरुनी, रुद्रासंगे विचरे मोहुने. महिषासुरे स्वकरी मर्दुनी, मुक्तताहि करी भयापासुनी, चंडमुंडनी शुंभनी शुंभी, युद्ध प्रसंगी मुक्ती देऊनी. त्रिगुणाचा हा खेळ खेळुनी, अलिप्त अससी साक्षी होऊनी, चराचरामध्ये प्रणव पसरुनी, स्वांगे क्रीडा करी प्रगटुनी. जय जय माते विश्वरूपिणी, जय जय माते प्रणवरूपिणी. सर्वव्यापिनी प्रणवस्वरूपिणी, दावी मम तुझे स्वरूप प्रगटुने, शेषशयनी कृपा तु करुनी, प्रगट हो माते कुंडलिनी. हृदय आकाशी करित प्रकाशी, माता प्रगटली तेजो राशी, पायी नुपुरते अनुहात गजरी, भावारूढे आली मंदिरे. गर्भागारी कमल आसनी, स्थिरावलीती पद्मलोचनी, सव्य चरण तो पूजे लागुनी, स्थिर करुनी पावे मम लोचनी. जय जय माते विश्वरूपिणी, जय जय माते प्रणवरूपिणी. अंतरनादे प्रणवोच्चारे, उजळू लागले विश्व प्रकारे, चरणावरे मी मस्तक ठेवनी, आशीष मांगे प्राण पसरुने. निज करीती घेई उचलुनी, मम मुखते ती सहज स्पर्शुनी, हास्य करुनी ती पाहे अंतरी, नाही उरलो मज मी भीतरी. विश्वात्मक तू अससी माते, दावी अले मज सद्गुरुनाथे, कशी करू मी आरती पूजा, अंतरी नामी उरलो तुझा. अंतरी मी ना उरलो तुझा, अंतरी नामी उरलो तुझा. जय जय माते विश्वरूपिणी, जय जय माते प्रणवरूपिणी, जय जय माते स्वस्वरूपिणी, जय जय माते साक्षरूपिणी. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 5/10/2000 अश्विन शुद्ध अष्टमी. येई लवलाही आई येई लवलाही, किती वाट तुझी मी पाहू आई येई लवलाही. सप्तशृंगवासिनी गे आई सप्तशृंगवासिनी, कोल्हापूरवासिनी गे आई कोल्हापूरवासिनी. माहुरगडवासिनी गे आई माहुरगडवासिनी. येई लवलाही आई येई लवलाही. ब्रह्माची तू क्रिया मोहिनी, शिवाची तू चंद्रमोहिनी, विष्णूची तू विश्वमोहिनी, करी जगत पालनी. येई लवलाही आई येई लवलाही. मत्स्येंद्राची तू ही कालिका, गोरक्षाची असे अंबिका, चौरंगीची सरस्वती तू, तू ही विश्वव्यापिनी. येई लवलाही आई येई लवलाही. तुझ्या कृपेची प्रेम ही मुद्रा, ओलांडुनी ही सप्तसमुद्रा, दृष्टी माझारी प्रवाही आता, प्रगटो दे अंतरी. येई लवलाही आई येई लवलाही. हृदयाचा चौरंग मांडिला, निष्ठेचा हा चौक भरियला, प्रेमाचा फुलवरा बांधिला, तुझ्यासाठी गे आई. येई लवलाही आई येई लवलाही. ज्ञाननाथांच्या चरणी बैसुनी, करी प्रार्थना ही तळमळुनी, कृपा प्रसादे दाखवा लोचनी, अंतरीची स्वामिनी. येई लवलाही आई येई लवलाही. किती वाट तुझी मी पाहू आई येई लवलाही.
उदे ग अंबे उदे, आयुदे ग अंबाबाई, आयुदे उदे उदे, उदे ग अंबाबाई, आयुदे ग अंबाबाई. आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. झालो आनंदी आनंदी, नाच प्रेमानंदे छंदी. आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. चरण तिचे प्रक्षाळुनी, बैसविली कमळासनी. सांग पूजा ती करुनी, विडा अर्पिला आईला. तिचा बांधा सर्पाकार, ल्याली सुवर्ण अलंकार. मुक्त केला केश संभार, आई मौक्तिके न्हायली. आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. तिचे हाती बोधाची दिवटी, नेत्री प्रेमाश्रूंची दाटी. करी बोधामृत दृष्टी, अज्ञ बालकावरी. आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. तीन धरिले मजला करी, नेल सहस्त्र चक्रावरी. करी ऊर्ध्व दृष्टीवरी, पिंडा बाहेरी आणिले. तू आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. तू विश्वाची आदिमातृका, माथ्यावर ही अर्धचंद्रिका. भ्रूमध्यामध्ये बिंदू रेखिला, दिसे आई साजिरी. आई प्रगटली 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 अंतरी, सह्याद्रीवरी मांडी बैसका. सप्तशिखरावरी सप्तदेवता, मार्कंडेय तो मनी तोषिता. करी कर्पूरारती, आई प्रगटली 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 अंतरी. आलो सद्गुरु सन्मुख, आई दिसे सद्गुरु रूप. पाहुनी धालो हो स्वरूप, नरेश चरणी नमितसे. आई प्रगटली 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 अंतरी, सद्गुरु प्रसादे प्रसादे सन्मुख उभी राहिली. आली सप्तशृंगवासिनी, आली कोल्हापूरवासिनी. आली माहुरगडवासिनी, आली सप्तशृंगवासिनी. उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई उदे उदे उदे, आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 21/10/1999, पाशांकुशा एकादशी. पहाटेची वेळ. धाव पाव आता, येई येई पंढरीनाथा. करी कृपा दिनावरी, पाहतो मी वाट अंतरी. नाही केला संत संगमी, म्हणून झालो असे रंकमी. नको नको मोकलू आता, दर्शन द्यावे पंढरीनाथा. धाव पाव आता, येई येई पंढरीनाथा. तू दिनांचा असे कैवारू, केले अनेका आत्मगोचरू. दावी तुझ्या निजरूपा, कान जोडसी मज अमुपा. नको नको राहू दुरी, प्रगट व्हावे माझे अंतरी. धाव पाव आता, येई येई पंढरीनाथा. वाट पाहू शिणले डोळे, का रे अजुनी लावसी वेळे. मी तो असे तुझे लेकरू, नको नको मज तू अव्हेरू. देई देई तुझे भातुके, नाचेन मी सुखे कौतुके. धाव पाव आता, येई येई पंढरीनाथा. आलो आता तुझे अंगणी, प्रगट व्हावे शारंग पाणी. आता अधीर मी झालो, धावत महाद्वारे आलो. होई होई प्रगट आता, माझे पुढे पंढरीनाथा.
धाव पावा आता येई येई पंढरीनाथा. तुझे मस्तकी शिव जागा, का राहसी आता उगा. उभा गुरुकृपेद्वारे, नेई झड करी अंतरे. धरिले द्वारपाळे करी, नेले मज गर्भागारे. धाव पाव आता येई येई पंढरीनाथा. झालो उभा विठ्ठले समीप, धालो त्याचे पाहुनी रूप. शंख चक्र कोठे गेले, मन माझे पाहू गेले. गदा पद्म नाही हाती, दोन्ही हात स्थिर कटी. धाव पाव आता येई येई पंढरीनाथा. विठ्ठलाने खूण ल्याली, शिवमुद्रा स्थिर केली. रंगशिळे राहे मी उभा, हृदयी माझ्या सद्गुरु लाभा. पाहे पाहे सर्व जगा, विठ्ठल पुढे रुक्मिणी मागा. धाव पावा आता येई येई पंढरीनाथा. सोहम नादे झालो दंग, पुढे नाचे पांडुरंग. टाळ चिपुळीचा नाद, करी मनासी अगाध. पाहे पाहे आता परतोनी, सद्गुरु रूपे विठ्ठल जीवनी. धाव पाव आता येई येई पंढरीनाथा. आता आलो मुळावरी, स्थिर केले मज अंतरी. ज्ञाननाथे केली कृपा, विठ्ठल दिसे जगत व्यापका. झाला झाला नरेश पूर्ण, नाही आता काही अपूर्ण. धाव पावा आता येई येई पंढरीनाथा. येई येई पंढरीनाथा. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 19/10/1999, नवमी सह दशमी, सकाळी 10:30. आता कैसे तुला मी ग पाहू, आई कैसे तुला मी ग पाहू. कैसे हृदयी मी ग ध्यावू, आई कैसे तुला मी ग पाहू. माझे चर्मचक्षु झाले क्षीण, कैसे तुझ होऊ चरणी लीन. नाही जाणे पूजा कर्म, कैसे जाणू तुझे वर्म. आई कैसे तुला मी पाहू. झालो हिमपुटी मी ग आई, आता धाव धाव लवलाही. नाही धीर आता मनी, कै देखेन तुझ लोचनी. आई कैसे तुला मी ग पाहू. नाही हृदयी माझा भाव, कैसा करू तुझा आठव. तुझ जाणावया आई, काय करू अंबाबाई. आई कैसे तुला मी पाहू. आहे अल्पमतीहीन, नको अव्हेरू या दीन. आई तुझ वीणाता, नाही मज कोणी त्राता. आई कैसे तुला मी पाहू. नको नको दूर लोटू, करी पावन हा घटू. ऐसा पतित मी प्रवाही, झालो होतो मी ग आई. आई कैसे तुला मी पाहू. अवचित धरले मज करी, आला सद्गुरु पुढारी. त्याने मज केले कांता, आता नाही नाही चिंता. आई कैसे तुला मी ग पाहू. कानी सांगे मज गुज, तुझे हृदयी आई सहज. मज केला ब्रह्मबोध, दाखवी खुणे निजबोध. आई कैसे तुला मी ग पाहू. धरिला ऊर्ध्व मुळी अंती, उडविली समूळ ही भ्रांती. आणिले मूळद्वारी त्याने, केले पूर्णानंदी ध्याने. आई कैसे तुला मी ग पाहू. आम्ही उभे महाद्वारी, साक्षी भावाचे अंतरे. सद्गुरूने नेले मज गूढे, केले उभे आईचे पुढे. आई कैसे तुला मी ग पाहू. आईचे रूप महाकाय, ब्रह्मांडावरी तिचे पाय. नाही सामावे लोचनी, केली सद्गुरूसी विनवणी. आई कैसे तुला मी ग पाहू. दावा आईचे रम्य रूप, मज करावे स्वस्वरूप. ऐसे काकुळती धालो, सद्गुरूचे कृपादृष्टी न्हालो. आई कैसे तुला मी ग पाहू. आता दृष्टी फाटा फुटे, आई सगुण रूपे प्रगटे. झाली दृष्टी अंतर्मुख, आई दिसे सद्गुरु रूप.
आई कैसे तुला मी ग पाहू. तिचे नयनी दाटे प्रेम, सदा चिंती माझे क्षेम. केला उलटोनी उभा, दावी मूळ पीठ गाभा. आई कैसे तुला मी ग पाहू. आई झुल्यावरी झुले, सोहम नादी फूल फुले. आईचा रंग न्यारा न्यारा, गिळीला ब्रह्मांड पसारा. आई कैसे तुला मी ग पाहू. केला केशभार मोकळा, ल्याली मुकुट सोनसळा. तिने मस्तकी धरिला, नागनाथ पावन केला. आई कैसे तुला मी ग पाहू. मत्स्य कुंडले ल्याली कानी, पावन केला मत्स्येंद्र मुनी. नाकामध्ये हिरे नथ, शोभे जालंधर एकविध. आई कैसे तुला मी ग पाहू. गळा शोभे रत्नमाळा, गोरक्षा उमटे प्रेमकळा. मुखामध्ये विडा रंगे, चौरंगी झाला पूर्ण स्वांगे. आई कैसे तुला मी ग पाहू. भुजावरी बाजूबंद झळके, धर्मनाथ सर्वत्र तळपे. अनामिकेत मुद्रिका शोभे, मीननाथ पंथा लाभे. आई कैसे तुला मी ग पाहू. हाती खड्ग त्रिशूल डमरू, केला भर्तृहरी अमरू. हाती हिऱ्यांचे कंकण, झाला गहिनी पूर्ण लीन. आई कैसे तुला मी ग पाहू. नाभीमध्ये शोभे हिरा, केला कानिफ जगदोद्धारा. आईने नेसली चंद्रकळा, पावला निवृत्ती प्रेमकळा. आई कैसे तुला मी ग पाहू. कमरपट्टा शोभे कटी, मध्ये पदक शोभे चरपटी. मेखला साजिरी ही कटी, आणिले अडबंगे मूळ पिठी. आई कैसे तुला मी ग पाहू. पायी ब्रिदाचा तोडर, सोपान झाला पूर्ण थोर. पाहिले मुळातुनी वर, दिसे मुख कमल सुंदर. आई कैसे तुला मी ग पाहू. मस्तकी शोभे चंद्रकोर, ज्ञानेश झाला भाव विभोर. कपाळी मध्ये बिंदू स्थिर, दिसते मुक्ताई सुंदर. आई कैसे तुला मी ग पाहू. भांगामध्ये रुळे बिंदी, पावला रेवण पूर्ण सिद्धी. ऐसी नाथ भूषणे ल्याली, आई परंपरे आली. आई कैसे तुला मी ग पाहू. केले शृंगारही 16, प्रगटे 17वी कळा. ऐसे दाविले आईचे रूप, सद्गुरूने केले मजला तद्रूप. आई कैसे तुला मी ग पाहू. सद्गुरू सांगे मूळ परंपरा, आदिनाथ उमा परात्परा. मत्स्येंद्र गोरक्ष ही बाळा, चौरंगी सर्वांगे पूर्ण कळा. गहिनी प्रेममुद्रे धाला, त्याने पूर्ण केले निवृत्तीला. निवृत्ती प्रेमे धरी करी, ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. ज्ञानदेवे केला बोध सत्यामुळे, पूर्ण गैबीनाथ त्यामुळे. गैबी दृष्टी केला पूर्ण, पाहुनी गुप्तनाथ थोर. गुप्ते केला उद्बोध परात्पर, त्याने धरला केसरी तत्पर. पाहोनी ऊर्ध्व अवलोकी, झाला लक्ष्मी तुर्या गुरुमुखी. तुर्या केले नर्मदा सुखी, नर्मदा गंगा गोपी अवलोकी. गोपीनाथे हरिपूर्ण, हरीने केला ज्ञाननाथ संपूर्ण. आई कैसे तुला मी ग पाहू. ऐसी परंपरा पूर्ण झाली, ज्ञाननाथे कृपे मजला लाधली. नरेश झाला सांग पूर्ण, कृपा प्रसाद लाधला संपूर्ण. कृपा प्रसाद लाधला संपूर्ण. आई कैसे तुला मी ग पाहू. आई कैसे तुला मी ग ध्याऊ. पुढील काव्य प्रसाद. इंग्रजी दिनांक 18/10/1999, अष्टमी सह नवमी. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी. हृदय अंगणी आई आली हृदय अंगणी. आली नाचत नाचत सप्तयोगिनींच्या सहित. वाजे नुपूर पायात, सोहमनाद प्रगट होत. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी. हृदय अंगणी आई आली हृदय अंगणी.
पाहत उलटोन अंतरी, दृष्टी झेली वरचे वरी, करी ऊर्ध्व परतोनी, पाहे नाभी चक्रातळी, दावी स्वरूप अंतरी, पिंड ब्रह्मांडाची खेळी, पिंड ब्रह्मांडाची खेळी, पिंड ब्रह्मांडाची खेळी. गेलो सामोरा आईला, घातले लोटांगण हतीला, दावी चंद्रार्क कळा, आपुल्या चरणा माझारी. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी, हृदय अंगणी, आई आली हृदय अंगणी. झाली ऊर्ध्व दृष्टीवरी, देखिली माता परिवर्तिनी, तिची कांती निळ्या निळी, घेतले शिवासी आपुल्या तळी. झाली स्थिर त्रिभुवनी, आई झाली स्थिर त्रिभुवनी, झाली स्थिर त्रिभुवनी, आई झाली स्थिर त्रिभुवनी. चरणी ब्रीदाचा तोडर, करयुद्ध घन घोर, निज भक्ता रक्षित थोर, अमाप दैत्यापासोनिया. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी, हृदय अंगणी, आई आली हृदय अंगणी. तिने नेसली पैठणी, त्यावरी नक्षत्रांचे मणी, नेले मनाला उन्मनी, मजकडे पाहे अवलोकनी. तिचे अष्टादश हात, नाही दृष्टीत सामावत, नाही दृष्टीत सामावत, नाही दृष्टीत सामावत. हाती त्रिशूळ डमरू, करी अनुहात गजरू, नेई शिखरी महामेरू, नादावरी वाहोनिया. गळा शोभे चंद्रहार, हिरे मोती यांची माळ, नेत्री प्रगटे हिल्लाळ, प्रकाश पाके अळूमाळ. बिंदू कपाळी गोंदला, चंद्राकृतीने वेढिला, प्रकाश तो निळा, प्रदान करी प्रेम कळा. तिचा केश कलापासून सळा, केला सोडोनी मोकळा, तो शोभे मुख कमला, दावी स्नेहाची कळा. कानी कुंडले ल्याली, मत्स्येंद्राची सोन हसळी, कर्णफुले ही साजिरी, शोभती हिरे याची. तिने केला दृष्टी आघात, मला नेले ब्रह्मांडात, दावी सहस्त्रसारात, शिवासह क्रीडा करी. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी, हृदय अंगणी, आई आली हृदय अंगणी. तिने धरले मजला करी, केला शिव जागा अंतरी, घेऊन आली हृदय मंदिरी, सन्मुख उभा मजला करी. आईचे केले पाद संवाहन, दिजला सिंहासनी बैसवून, सांग पूजा ती करून, नैवेद्य तो समर्पिला. आई प्रसादाने ध्याली, विडामुखी म्हणे घाली, विडामुखी म्हणे घाली, विडामुखी म्हणे घाली. आई हासली हासली, मजला घेतले अंकावरी, पाजे निजामृत करी, जो जवे सोहम नादा भितरी. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी, हृदय अंगणी, आई आली हृदय अंगणी. नेले आज्ञा चक्रावरी, झोपवे स्वहस्ते ही करी, अनुहात नादेरी झवी, मना करुनी उन्महन. सद्गुरु ज्ञाननाथे मजला, ऐस पासपन्नत पूर्ण केला, त्यांचे चरणी मी वाहिला, जीव भाव एकसरा. पहाटेच्या प्रहरी आई आली हृदय अंगणी, हृदय अंगणी, आई आली हृदय अंगणी. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे उधे उधे, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई.
पुढील स्पंद काव्य प्रकाश. इंग्रजी दिनांक 14/9/2007 प्रातःकाली 8:47. सपनों के महल खड़े मत करो यारो, जीवन यूं ही चला जाता है. तनिक सोचो विश्व भुवन की, नहीं तो आयु पल पल उड़ जाती है. जिंदगी यूं ही बिता देंगे तो हर पल साथ न आएगा. सपनों का महल देखा करोगे तो दिन ब दिन यूं ही चला जाएगा. ऐसी करो कुछ करनी बड़प्पन की, मुंह में हर पल राम का नाम आएगा. जलना है तो दीपक बनकर जलो, नहीं तो उफ अफसोस की बात रही. इतनी तो समझ पाकर चलो, अंधियारे ने उजियारे से बात कही. चिंता में खुद को जला देंगे तो जीवन उभर नहीं आएगा. चिंता और चिता में फर्क इतना ही है यारो, खुद ही को मिटाएगा. खुदा को जानने के लिए खुद को मिटाना नहीं होता है. सरफरोशी की तमन्ना में जिया नहीं जाता है. क्यों इतने नासमझ बनते हो, खुद को ही खुद से छुपा लेते हो. बातें तो करते हो बड़प्पन की, खुद के सामने खुदा को छुपा लेते हो. तन की आग में कितने झुलस जाओगे तुम. आवारापन और बदनुमा को कितने पास लाओगे तुम. तनिक इतना तो सोचो यारो, ये तो शर्मिंदगी की बात है. नर से नारायण बनने के बजाय नर से वानर बनने की चाहत है. क्यों खुदा से रूठकर अब तुम चले जाते हो. शर्मिंदगी से आवारा बनकर खुद में ही खुदा को रुलाते हो. खुद से खुदा को मिटाकर अब तुम क्यों बेवारस बनना चाहते हो. ना समझ के दहलीज पर रुककर क्यों अपना समय बर्बाद करते हो. उजियारे को तुम घबराकर अंगियारे के साथ छुपना पसंद करते हो. शर्मिंद की यह बात है तुम्हारी, खुद के ही तुम साथ लड़कर खुद ही को मिटाना चाहते हो. दूसरों को जलाकर जीना ये भी कोई जिंदगी है. खुद को जलाकर तो देखो, उसी में ही बंदगी है. अपनों में रह कर तो देखे जमाना क्या चीज है. खुद को मिटा कर तो देखे खुदा क्या चीज है. जिंदगी यूं ही गवा देते हैं हम, प्रेम के नाम पर वासना को पनाह देते हैं हम. समझ ना समझ के दहलीज पर जब ज्ञान को मिटा देते हैं हम. रहेम तो भी करना सीखो यारो, आप पर भी अपनों पर भी. प्रेम तो भी करना सीखो यारो, खुद पर भी खुदा पर भी. उलझनों में गिर गिर कर खुद को कितना सताओगे. अपनों में ही दूसरों को पाकर खुदी को कितना मिटाओगे. ना समझना बनो इतना कि समझना हमें पड़े. जिंदगी है 4 दिन की, समझना आपको हमें समझाना ना पड़े.
रोना तो सभी को आना है, सुख में हो या दुख में, आंसू में अंगार को छिपाना है रोजमर्रा की ये जिंदगी में। जिंदगी तो यूं ही निकल जाती है आवारापन और गर्दिश में, बस हमें होश जब आता है स्वर ना शब्द रहता है बंदिश में। कुछ पाकर खोना है हमें, कुछ खोकर पाना है हमें, दिन ढलते समय तक जाग कर जीना है हमें। मन के अंतस्थल में कुछ ना कुछ तुम छुपाओगे, वासनाओं के अंधियारी गलियों में घूम घूम कर पछताओगे। लुका छपी के इस खाली खेल में व्यर्थ ही जीवन गवाओगे। कुछ समझ कर पा लेना, यही तो जिंदगी का जाम है। घट घट में राम को देख लेना, यही ध्यान का काम है। खुद को जलाकर तुम क्या पाना चाहते हो, उभरी हुई फसल को काट कर तुम क्या दोहराना चाहते हो। हवस में अपनों को मिटाकर तुम दिन में अंधियारा, रात में उजियारा चाहते हो। बूंद बूंद को गिरते देखो, सूरज चांद को उभरते देखो। अपनी ही अंतर आकाश में झांक कर खुदा और खुद का मिलाप तो देखो। जाम को छिड़क कर नचना तो जिंदगी का काम है। झूम झूम कर गिराना तो आवारगी का नाम है। इससे खुद को बचाना तो अंततः खुदा का नाम है। ज्ञान से परे होकर न तुम कुछ पाओगे, अज्ञान के अंधकार में खुद ही फंस जाओगे। जब भी भगवान का नाम तुम गाओगे, जीवन के अंधियारे में तुम आत्म प्रकाश को देखोगे। क्यों जलकर खाक में समझाना चाहते हो तुम, जिंदगी तो इतनी सस्ती नहीं जितना समझ पाते हो तुम। जिस्म को इतना ना सजाओ तुम, खुद ही आफत में पड़ जाओगे। जान कर भी अनजान बनो ना तुम, गर्दिश में खुदी को बिखराओगे। जिस्म को इतना ना सजाओ तुम, खुद ही आफत में पड़ जाओगे। जान कर भी अनजान बनो ना तुम, गर्दिश में खुदी को बिखराओगे। जीवन रस की इस धारा में बह जाना चाहते हो तुम, प्रेम रस की इस धारा में उतरना ही नहीं चाहते हो तुम। कितने एहसान फरामोश बनकर क्या जताना चाहते हो तुम। इतने ना तुम मगरूर बनो, कुछ भी नहीं तुम्हारे हाथ में। बंदगी खुदा की कबूल करो, तो ही जिंदगी तुम्हारे साथ में। बात बात पर झगड़ा ना मोल लेना तुम, हाथ पर हाथ थामे ना बैठना तुम। शुक्र अदा करो भगवान का तुम, जाग कर जीना अब सीखोगे तुम। ध्यान ये जीवन का अर्थ सरल है, प्राण ये जीवन का सूक्ष्म तंत्र है। जाग कर दोनों को महसूस करना, यही जीवन का मूल मंत्र है।
जाग कर जीना है हमें, त्याग से सजाना है हमें। जिंदगी तो है दो पल की, इसी में उभरना है हमें। संजोग से हम जुड़ गए हैं खुद से और खुदाई से। भूल कर भी नहीं जीना हमें है, जिंदगी बेपरवाही से। ध्यान को तुम कम ना समझो, प्रेम को तुम गम ना समझो। गर्द की गर्दिश में तुम खुदा को कभी कम ना समझो। खुद की इस खुदगर्जी पर पर्दा हाथों से मत डालो। वासनाओं के इस अंधियारे नुक्कड़ पर प्रेम का गीत मत गालो। प्रेममयी मीरा के पग चिन्ह पाकर शाम को तुम यूं ही पालो। बादलों के इस घनेपन में शाम को तुम यूं ही पालो। प्रेम की इस रसधारा में राधा बनकर खूब नहा लो। तुम कृष्ण कहो या श्याम कहो, तुम राम कहो या रहीम कहो। जीवन के इस मरुभूमि पर प्रेम की मूरत बने रहो। खून की नदियाँ बहाकर खुद ना तुम कुछ पाओगे। विद्वेष के अंधियारी सड़क पर अपनों की ही चीख सुन पाओगे। बिखरी हुई इन लाशों पर क्या अधिकार जताना पाओगे। बरकरार रखो इरादे अपने, जिंदगी में सफलता पाओगे तुम। मन के अवकाश में ना देखो सपने, जीवन में हर्ष उल्लास को न पाओगे तुम। आंसुओं को बहाकर जिंदगी उभर ना आएगी। खुद को बार बार दोहरा कर जान तो निकल जाएगी। बस करो यह होनी अनहोनी की बातें, दिन ढलते ही रोशनी ना फिर आएगी। होश ओ हवास खोकर जीना, यह भी कोई जीना है। बार बार कठिनाइयों को दोहराना, यह भी कोई बहाना है। जानकर अनजान बनना, यह तो असहाय बनकर भवसागर में बह जाना है। क्यों इतने खफा होते हो, चंद दिनों की तो बात है। जिंदगी के सुख हो या दुख हो, हम तुम्हारे साथ हैं। यादों की इस बारात में झूमकर इतना ना नाचो तुम। इस अय्याशी की दुनिया में खुदा को गलियों में बिखराओगे तुम। बीती हुई बातों को दोहराना नहीं चाहते हैं हम। अनहोनी को होने में बदलना चाहते हैं हम। होश ओ हवास खोकर जीना, यह भी कोई जीना है। प्रेम के नाम पर वासनाओं में बह जाना, यह तो खुद ही पर अविश्वास जताना है। अज्ञात झऱ्याच्या काठी, कविता गद्यातल्या, लेखक नरेश सराफ, पुणे। मुक्त अभिवाचन नरेश सराफ, पुणे। हरिओम तत्सत। ओम शिवगो रक्ष दत्त माऊली।